Welcome, welcome, amar computer world. Welcome, amar computer world. आपण पॉवर पॉइंट मधला तिसरा भाग बघणार आहोत, तो म्हणजे फॉर्मॅटिंग आणि साऊंड इफेक्ट. तर फॉर्मॅटिंग हे आपण जसं वर्ड मध्ये फॉर्मॅटिंग केली होती, पण त्याच्यात सिलेक्शन केलं होतं, तर इथे सिलेक्शन केलं जात नाही. ज्या तुम्ही पण ऑब्जेक्टवर ठेवलात किंवा टायटलवरती जेव्हा कर्सर ठेवाल तेव्हा ते ऑटोमॅटिकली सिलेक्ट होऊन जातं आणि तुम्ही फॉर्मॅटिंग करू शकता. ओके. तसंच साऊंड इफेक्टचा फायदा काय, तर एखाद्या व्यक्तीला तुम्ही जेव्हा पॉवर पॉइंट शो करून दाखवत असता तुमच्या प्रेझेंटेशन, तेव्हा त्याचं लक्ष वेधण्यासाठी आपल्या पॉवर पॉइंटकडे आपण वेगवेगळे साऊंड देऊ शकतो त्याला. परत आपण आता डायरेक्ट स्लाइडवरती जाऊया. तर इथे आपण 5 स्लाइड बनवल्या होत्या गेल्या टायमाच्या. स्लाइड 2, स्लाइड 1, myself, स्लाइड 2, स्लाइड 3, स्लाइड 4, स्लाइड 5. ओके. स्लाइड 5 पर्यंत आपण बनवल्या होत्या. स्लाइड 1, स्लाइड 1 वरती मी टॅप करतोय. स्लाइड 1 वरती कर्सर आहे माझा. टॅप. सेंटर टायटल प्लेस होल्डर शेप मायसेल्फ. सेंटर टायटलला आता मी काय करतोय, तर जी कमांड आहे आपली कंट्रोल शिफ्ट एफ ती प्रेस करतोय. ओनली कंट्रोल शिफ्ट एफ. Font dialog, all text effects, tab control, font tab selected Alt+N. तर मी टॅप करतोय. Latin text font, combo box, edit, selected plus heading. Complex scripts font, combo box, edit, selected plus heading CS. टॅप. Font style, combo box regular Alt+Y. इथे तुम्ही अप डाऊन एरोन कोणती स्टाईल पाहिजे ती अप्लाय करू शकता. Window regular, list regular. रेग्युलर आहे. Italic. इटॅलिक आहे. Bold. बोल्ड italic. इटॅलिक आहे. तर मी इटॅलिक ठेवतो. Italic. टॅप करतोय. ओनली टॅप करून पुढच्या कॉम्बो बॉक्स वरती. Font dialog, all text effects, size, grouping, Size. edit Alt+S. आता जसं तुम्ही ह्याची बाय डिफॉल्ट 44 दिसते तुम्हाला, तुम्ही जास्तीत जास्त पॉवर पॉइंट मध्ये 30 and 35 एवढी साईज ठेवू शकता. हा नियम आहे. तर तुम्हाला साईज कमी जास्त करायची असेल तर तुम्ही अप डाऊन एरो तर करू शकता, पण ते खूप पॉइंटने जात आहे. तर तुम्ही टाईप केलात तर लवकरात लवकर तुम्ही बघू शकता. जसं मी आता तुम्हाला दाखवतो, डाऊन एरो करतोय साईज कमी करण्यासाठी. 43.9 पॉइंट नाही होत आहे ते कमी. 43.8. पण मी ते न करता 30 लिहितोय, टाईप करतो इथे. ओके. 2. The entry must be a positive 3. 0. टॅप. 30. All text grouping. Font color drop down button grid sub menu Alt+C. तसंच तुम्ही आता इथे कलर मध्ये जाऊ शकता. White, background black, tan, dark blue, text 2, blue, accent 1, lighter 60% RGB, font underline style, combo box, none, कलरला मी चूज केलं अप डाऊन एरोन आणि राईट एरोन आणि एंटर करून मी टॅप करून आता दुसऱ्या कॉम्बो बॉक्स मध्ये आलोय, अंडरलाईन मध्ये. तर इथे पण अंडरलाईन आपण चूज करूया. अप डाऊन एरो, single lock, double lock, heavy lock, dotted heavy line, dotted heavy line, dash line, dash heavy line, dash heavy, dash long line, dash long heavy line, dash long heavy, dot dash line, dot dash heavy line, dot heavy, dot dash line, dot dash dot dash head wavy line, wavy line. ह्याला मी ठेवतोय आणि टॅप करतोय पुढे. underline color drop down button. अंडरलाईन कलरला पण अंडरलाईनला पण कलर देऊ शकता तुम्ही जर द्यायचा असेल तर. स्पेस करा. डाऊन एरो, colors grouping red, राईट लेफ्ट एरो, green, X purple, aqua purple, पर्पल वरती मी एंटर करतो. टॅप. Font effects grouping, strict throw checkbox not double, strict throw checkbox not checked, alt superscript checkbox not checked, alt subscript checkbox not checked. मी हे परत सांगत नाहीये, कारण ह्याचं एकच आहे की आपण हे वर्ड मध्ये बघितलं आहे, ह्याचा उपयोग काय किंवा कशासाठी केला जातो. जर तुम्ही वर्डच्या फॉर्मॅटिंग ऐकला असाल तर तुम्हाला नक्की कळेल. टॅप करतोय परत. Offset grouping, offset small caps checkbox not checked, Alt+M. इथे स्मॉल क्लॅप म्हणजे
छोटे अक्षर होतात आणि All caps checkbox not checked. ऑल All क्लॅप म्हणजे मोठे अक्षर होतात. तिथे मी चेक करतो. space checked. Tab. Equalize character. Tab. OK button. ओके करून टाकतोय. आता फॉर्मॅटिंग सेट होऊन जाईल. myself.pptx. ओके, तर माझी अशा तऱ्हेने फॉर्मॅटिंग सेट झालेली आहे. आता समजा जसं आपण कंट्रोल ई ने किंवा जसं मिडल सेंटर मध्ये घेतो किंवा लेफ्ट किंवा राईटला घेतो, तर आपण इथे राईट लेफ्ट एरोन घेऊ शकतो. ओके, तर मी Subtitle click center title. सेंटर टायटल वरती माझा कर्सर आहे. मी राईट एरो करतोय, तो किती इंचेसनी राईटला जाईल, लेफ्ट टू राईट हे तुम्हाला अनाउन्स करून सांगेल. राईट एरो 59.8 points from left slide edge. 48.2 points from right slide edge. ओके, लेफ्ट टू राईट त्यांनी किती पॉइंट टू पॉइंट सांगितलंय. आता तसंच मी वरती केलं तर तो वरती जाईल, बॉटम टू टॉप तो रीड करून दाखवेल. 162 points from top slide edge. 262 points from bottom slide edge. ओके, बॉटमनी किती तो वरती आहे आणि टॉपनी किती तो वरती गेलाय असं तो त्याने हे सांगितलंय. तर अशा तऱ्हेने तुम्ही हे करू शकता की फॉर्मॅटिंग करू शकता. आता तसंच आपण आता साऊंड लावणार आहोत प्रत्येक स्लाइडला. Slide 2. Slide 1. Myself. स्लाइड 1 वरती माझा कर्सर आहे. टॅप करतोय, अल्ट करतोय. अल्ट प्रेस करा. Ribbon tab control transitions. तर इथे राईट एरोन लेफ्ट एरोने तुम्ही ट्रान्झिशन टॅब शोधणार आहोत. Design transitions tabs. ओके, ट्रान्झिशन टॅब इथे टॅप केल्यावरती परत मी त्या याच्यावर ऑप्शन वरती जातोय. Preview grouping. Preview button unavailable. Preview the transition for this slide. Alt K P. टॅप Transition scheme button. More Alt K T. Effect options unavailable. Change to a variation of the selected transition. Variations let you change properties of a transition scheme button. More Alt K T. Effect options unavailable. Change to a variation of the selected transition. Variations let you change properties of a transition effect, such as its direction or color. Alt K O. Timing grouping. Sound. Combo box. No sound. Okay. Collapse. Select No a sound sound. to play during the याच्यात transition कॉम्बो between. बॉक्स मध्ये स्पेस करतोय. Space. No sound. नो साऊंड बोललाय. डाऊन एरोने आपण साऊंड बघूया. Stop previous sound. स्टॉप प्रिव्हियस साऊंड. Applause. पॉज हे तो साऊंडची नावं घेतोय. Arrow. एरो, Bomb. Bomb. Breeze. Breeze. Camera. Camera. Cash register. कॅश रजिस्टर, Chime. चॅम. Click. Chime. चाइमला मी एंटर करतोय. Slide 1. Myself. Slide view. ओके, तर आता ही एका स्लाइडला तुम्ही व्हॉइस साऊंड दिलाय, तर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही प्रेझेंटेशन स्लाइड शो करून तुम्ही पाहू शकता. Slide 2. Slide 1. स्लाइड 1 त्याला मी F5 करतोय. तुमचं साऊंड आणि तुमची प्रेझेंटेशनची स्लाइड शो होणार आहे. PowerPoint slideshow myself.ppt. ओके, असे तऱ्हेने तुम्ही एक एक सुद्धा वेगळ्या वेगळ्या तुम्ही देऊ शकता. हवेत त्या जिथे जेवढ्या ते पण आपण आता बघितली नावं, त्याच्यातनं कोणतेही नावावरती एंटर केलात की ती त्या स्लाइडला सेट होऊन जाईल. तर एस्केप करतोय. Myself. आता जर तुम्हाला प्रत्येक स्लाइडला एकच आवाज द्यायचा आहे तर मी तुम्हाला सांगतो कसं द्यायचं. तर परत अल्ट करा. आधी स्लाइड वरती कर्सर ठेवा. Slide 2. My introduction. स्लाइड 2 वर ठेवलाय. Slide view. Ribbon tab. Alt. Tab control. Transitions tabs of design. Transition. ट्रान्झिशन टॅब वरती आलो. टॅब. Preview grouping. Transition scheme button. More Alt K T. Effect options unavailable. Change to a variation of the selected transition. Variations let you change timing grouping. Sound. Combo box. No sound. Collapsed. Select a sound to play during the transition between the previous slide and the current slide. Alt K U. तर आता ह्याच्यात तुम्हाला Space. No stop. Preview. Applause. Arrow. Bomb. Breeze. Camera.
cash register, chime, click, coin, drum roll, एखादी explosion, hammer, laser, लेझर, आपण लेझर ही चूज करूया. time improving, sound, combo box, no sound collapsed, select the sound to play during the transition between the previous slide and the current slide. Alt K used myself to stop previous sound, apply arrow, bar, breathe, hammer, cash, chime, click, coin, drum roll, explosion, hammer, laser. लेझरला एंटर करतोय मी. Slide 2, my introduction. आणि Slide 3, my fact. Slide 2, my introduction. Slide टॅब view. अल्ट करतोय, सॉरी. Ribbon tabs, design tabs, transitions tab, परत selected ट्रान्झिशन टॅब alt मध्ये K. जाऊन टॅबनी Preview grouping, transition scheme button, mode effect options unavailable, change to a variation of timing grouping, sound, combo box, laser collapse, select लेझर the sound त्याने to नाव play सांगितलं during. की तुम्ही लेझर सिलेक्ट केलाय. परत टॅप करा तसंच. Duration, edit alt, KE, selected 02.00. Tab. Timing grouping, apply to all buttons, set the अप्लाय टू ऑल बटन ह्याला स्पेस करा. space, slide 2, my introduction. आता आपण Slide 1, जसं वरच्याला एक वेगळी दिली होती त्याला ती 30 सेट असणार आहे. आणि 2 पासून आपण ज्या पण स्लाइड खाली आहेत त्या सेम त्याच्यासारखेच होणार आहेत. F5 करूया. PowerPoint slideshow, Okay. self.pptf. आणि परत मी F5 आपला स्पेस करतोय. Slideshow, slide 2, my introduction. परत My space कर. Slideshow, slide 3, my परत family. space करतोय. My slideshow, slide 4, my परत college. space करतोय. My college. Slideshow, slide 5, my परत space friends. करतोय. Slideshow, ओके, कम्प्लीट. तर अशा तऱ्हेने तुम्ही एक एक स्लाइडला सुद्धा आवाज देऊ शकता. आणि तसंच तुम्हाला जर प्रत्येक स्लाइडला एकच आवाज द्यायचा आहे तरी देऊ शकता. तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही देऊ शकता. आणि जर तुम्हाला त्या स्लाइडचा आवाज नसेल आवडत, तुम्हाला तो साऊंड नसेल आवडत, तर तुम्ही परत त्याच्यावर कर्सर ठेवून तुम्ही परत दुसरा साऊंड वापरू शकता. असं काही नाहीये की चेंज होत नाही. ओके, तर आपण आता केल्याप्रमाणे जसं आपली पहिली स्लाइडचा वेगळा आवाज होता आणि आपण नंतरला लेझर हा आवाज सेट केला ऑल स्लाइडला, तर त्यांनी पहिला आवाज काढून टाकला आणि आपण जो लेझर चेक केला होता तो सगळ्याला साऊंड देऊन टाकला. ओके, अशा तऱ्हेने आपण साऊंड इफेक्ट कसं द्यायचं किंवा फॉर्मॅटिंग कसं करायचं हे बघितलं.